मुखं करोति वाचा पङ्गुं लङ्घयते गिरिं तत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारिणं परमानन्दमाधवं श्रीचैतन्यमीश्वरं नमः विष्णुपादाय कृष्णकृष्णाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. प्रथम जाऊन अंग उपस्थित असलेल्या पुराचन भक्तांकडे आशीर्वाद मागित असो. हरे कृष्ण. जी टॉपिक द होल मटेरियल क्रिएशन स्क्रीन शेअर करतो. स्क्रीन दिसताच ना. प्रप्रथम जाऊन भगवद्गीताचे 5 सब्जेक्ट मॅटर्स असो. 5 सब्जेक्ट मॅटर्स अंतू ईश्वर, जीव, काल, प्रकृती आणि कर्म. बेसिकली ह्या चॅप्टर मी आज कसं कव्हर करताची तर बेसिकली प्रकृती म्हणरी वन ऑफ द टॉपिक 5 टॉपिक्स प्रकृती त्या कव्हर करता. ऍक्च्युली आम्ही परफेक्शन म्हणून हे करताना परंतु तिन्ही स्टेजेस संबंध, अभिधेय आणि प्रयोजन. परंतु संबंध ज्ञान म्हणरी आम्ही अर्थ कोण घेताना पार्ट ऑफ नॉलेज कसं ज्ञान कसं नसता त्या प्रकृतीचे स्थान कसं नाही अथवा भगवंता कृष्णाला प्रकृतील संबंध कसं नसतं त्या समेत अर्थ कोण घेऊचे मस्त प्रामुख्य तस तकाची आम्ही साक्षात्कार म्हणून पोहताना आत्मसाक्षात्कार जाऊ अथवा भगवंता साक्षात्कार जाऊ आम्ही पोहताना आमका ह्या संबंध ज्ञानाचे साक्षात्कार जाऊन असता जाता. तेदना प्रति एक एकलेलं स्थान कसं नाही मला व्हॉट इज द रियल पोझिशन ऑफ ईच अँड एव्हरी वन प्रत्येक स्थान कसं त्या साक्षात्कार जाऊ का म्हणारे भगवंत देवोत्तम परम पुरुष कडे रे आम्ही जीवात्म आणि ते प्रकृती असाची प्रकृती कंची नमुने प्रकृती असाची आणि प्रकृती आणि भगवंताला संबंध कसं नाही जीवाला आणि भगवंताला संबंध कसं नाही जीवाला आणि प्रकृतीची संबंध कसं नाही ह्या पुराची संबंध ज्ञानांतू येता. सो ऍक्च्युअली प्रकृती म्हणा कसं नाही आम्ही ते पळया त्या होल मटेरियल क्रिएशन पळच पुढे कंच नमुने जगत असं आध्यात्मिक प्रकृती आणि भौतिक प्रकृती स्पिरिच्युअल वर्ल्ड मटेरियल वर्ल्ड. स्पिरिच्युअल आता एक रूख असं रूख तांबे रूख म्हणले क्या बद आंबे रूख असल्यारी ताजे बदची आमका ताची फल मिळता फ्रुट्स आंबे फ्रूट मिळता आणि त्या बद पान अस बदची ताजे ब्रांच अस त्या पुरा अस आम्ही चित्रांत पळयता आसची चित्र दिसताच नव्हे जायत. सो बदरूक बदरूक म्हणताना आमका बद फल खाऊन बदच ताचे ज्यूस आणि
म्हळ्यार ते ज्युसी जावन आसता ताचे आस्वादन करूं आमी. जाल्यार ताचे एक प्रतिबिंब म्हूण पडटाना एक नाइंथ म्हूण लेखया आतां उल्ट आमी पळटोवंक पळयता आसतनाचे ते नाइंथ प्रतिबिंब आता आमी ह्यांची आध्यात्मिक जगत आणि भौतिक जगताक होलसिलारी ते प्रतिबिंब कसं नसतं ते भौतिक जगत असेल म्हणजे आणि ते बदचे आंबेरू कसं नसतं त्या आध्यात्मिक जगताक होलसिला म्हणजे आता बदची प्रति एक जीवात्माक खुशेर आसका म्हूण एक आशय आसता. एव्हरीवन वॉन्ट्स टू बी हॅपी. एक आता मी ह्यांची रूम आणतो हांग पळयल्यार सोकणी आसच्यो पुरो अथवा मूय आसच्या पुरो जळार ते येवन येवन चापताची लेक्चर दितना तांकां कसाले चापताची तांकां तांणी समेत तांकां कुशेर आसका म्हणून तांकां कसं न्हय हा हागेल आतां रगत पिल्लारी हांव कुशेर आसता म्हूण एक भावन ताकाच येवन येवन चापताची. तशीची मूय समेत ते साखर की आनी कसं की सोदिता आसता कसले म्हळ्यार ते खाल्ल्यारी हांव कुशेर आसता. जाल्यार मनुष्य विंगडान ती खुशी पडोवच्या पळयता. जाल्यार भौतिक लोकांत वाचून घेवन आमी खुशी पडोवची म्हळ्यार त्या प्रतिबिंबातुल्यान आंब खाल्ला म्हणजे आमी त्या प्रतिबिंबांत आंब खावचे जातवा. प्रश्न येतो कोण उत्तर दिताची. ना प्रभुजी प्रतिबिंब दक्कन आंबो खावचे जायना. कसा लायक कसा रिझन आसच्या पुरो ते पट्टी असतं ना प्रभुजी म्हळ्यार ते निजावन आसना न्हू ते ओन्ली इट्स प्रतिबिंब हा इट्स मिरर इमेज शी पळयता सत्य नाही ना. सो त्या प्रतिबिंब सत्य जाल्यार तंतु बदच आंबो सत्य ना. सो ताकाची आम्ही कसं भौतिक लोकांत एक्सपिरियन्स करता आसताची हांग जातासचे पुरा रियल त्या प्रतिबिंब कशी रियल आसता तशीची आम्ही हांग जातासचे पुरा रियल जाल्यार प्रतिबिंबातुल्यान आंब खावचे कशी इल्युजरी म्हळ्यार त्या इल्युजरी हॅपीनेस म्हळ्यार त्या हॅपीनेस शी दिसच्या पुरो अथवा ते आम्ही ओ थंय आंब आम्ही खावच्या वचा म्हणून ते एक उत्सुकता त्यांची एक कसं की एक आसच्या पुरो म्हूण वच्चे पळयाचे ते एक इल्युजरी हॅपीनेस म्हणून सांगता. तशीची आम्ही विंगड खंयचेची जगतांतू एन्जॉयमेंट म्हणून गल्लारी ते कामा म्हणटाची ते कामा म्हणल्यार ते इल्युजरी हॅपीनेस. इट इज जस्ट लाईक eating the mango from the प्रतिबिंब प्रतिबिंबातुल्यान मँगो खाल्ला म्हणके जाल्यार रियल हॅपीनेस स्पिरिच्युअल ब्लिस मेळटा जाल्यार ते आध्यात्मिक लोकांतू आस. सो आध्यात्मिक लोकांतू ते कशी आमी बद फ्रूट मँगो खाल्लारी आमकां कशी ते ज्युसी जावन आसता ते बद आस्वादन करूं येता. ते इल्युजरी न्हय ते बदची आमी ते बद खूश जाता बद पोट भरता बद शक्ती येता. जाल्यार त्यांची आमी प्रतिबिंबांत आंब खावचे गेल्यार ते बरेच आमी खावच्याक वताची जाल्यार आमकां ते खावच्याक मेळना. आमी आश करताच की त्या आंब मेळच्या पुरो म्हणून आत्ता न्हय जाल्यार अनेक 2 वर्षांनी मेळता न्हयतल्यार अनेक इंजिनियरिंग ग्रॅज्युएट जाल कुडले मेळता न्हयतल्यार वर्डीक जाल कुडले मेळता चेडू जाल मागीर मेळता चेडूवाक व्होड जाल मागीर मेळता चेडूवाक आंब मागीर मेळता अशीची ते मुखार सून वता आसता.
सो ताकाची आमकां अर्थ जाल्ले कसन म्हणारी आध्यात्मिक जगत म्हळा कसने ಅಥವಾ बौद्धिक जगत म्हणारी कसने आणि पदची आनंद प्रेमातुल्यान मेळता ज्याला काम म्हणारी आम्ही बरे इल्युजरी म्हणारी आमकां ते भ्रम खुशी जाल्ले जाल्यार बदक खुशी आसना थंय आमी आतां तशें जाल्यार सेम ह्या इमेजाक रेफरन्स जावन घेवन मुखार सुया आता मेटेरियल क्रिएशन म्हणून आमगेलो टॉपिक तशें जाल्यार मेटेरियल क्रिएशन खंय आस एक्चुअली सृष्टी म्हणारी कसने कोणे तरी सांगता बा किती जन आसात 20 जन आसात कोणी तरी सांगता बा भौतिक सृष्टी म्हळ्यार कसने खंय असते आम्ही ಸ್ವಲ್ಪ इंटरॅक्टिव्ह जावन जावन घेऊया जाल्यार म्हणून येतल्यार बोर जावच्या पूर्व हरे कृष्णा प्रभू जी हरे कृष्णा भौतिक माताजी. सृष्टी मुळे काली एक्सप्लेन केलेले 14 प्लॅनेट्स आर कॉल्ड मटेरियल वर्ल्ड भौतिक सृष्टी म्हणून 14 काली. प्लॅनेटरी सिस्टम ते एक ब्रह्मांड हा. जाल्ले नाही 7 ऊर्ध्वलोक 7 सकलच लोक ऑल Right. टुगेदर इज कॉल्ड मेटीरियल वर्ल्ड भौतिक सृष्टी That मेटीरियल is- वर्ल्ड नाही दॅट इज नॉट कम्प्लीट मटेरियल वर्ल्ड दॅट इज एक ब्रह्मांड तुम्ही सांगेल ते एक ब्रह्मांड जाल्ले कंप्लीट मटेरियल वर्ल्ड म्हणा खंयचे Prabhuji, is it something what we see in this world? Everything, building, everything. ते एक भूलोक जाल्ले भौतिक वर्ल्ड म्हणल्यार ते नाश जेवचे ते प्रलय जतन आसना वय तर प्रळय जाता नसना जाल्यार ते प्रळय खंय जाता ब्रह्मांडान जाता प्रळय जाल्यार ब्रह्मांडा बियॉन्ड महाविष्णू आसा ते पळया आमी ओके तुम्ही सांगेल करेक्ट जाल्यार तुम्ही सांगिल्ले एक ब्रह्मांडा बगे तसले कोटी कोटी ब्रह्मांड आसा तसं पळया तुम्ही सांगिल्ले एक ब्रह्मांड म्हळा कसं नाही ते पुरो पळया आता हांगा चित्रस कंप्लीट आमगेले आध्यात्मिक लोक भौतिक लोक पुराचे आध्यात्मिक लोक टॉपमोस्ट प्लॅनेट गोलोक वृंदावन धाम ते एक लोटस फ्लवराचे मणके असतात ताची मध्य ओर्ल कसं नसतं तंतु ऍक्च्युअली द प्लॅनेट असं आणि थंय कृष्णाले बॉडी तुलेन ते कसन ते प्रकाश येता ताका ब्रह्मज्योती म्हणून सांगताचे सो अनंत ते प्रकाश येता ब्रह्मज्योती सो फर्स्ट कृष्ण कशी एक्सपांड जाता फर्स्ट एक्सपान्शन कोण ब्रह्म कृष्णाला बलराम फर्स्ट एक्सपान्शन बलराम तुलन चारी चतुर्व्यूह येताची चतुर्व्यूह एक्सपान्शन कोण तांणी हांगा दिसतास तुमकां मिगेल माउस दिसतास वेत हांव आतां उलयता हे पार्ट कितले ताका माधुर्य धाम म्हणून सांगताचे संकर्षण वासुदेव हा संकर्षण वासुदेव अनिरुद्ध प्रद्युम्न संकर्षण वासुदेव अनिरुद्ध प्रद्युम्न हो संकर्षण कसं म्हणताची मूल संकर्षण म्हणून सांगताची कसले म्हणो तो माधुर्य धामांतू एक्सपान्शन घेता बलराम आलतुलेन तो मूल संकर्षणू मूल संकर्षण आलतुलेन कोण येता
ಮೂಲ ಸಂಕರ್ಷಣ तुला कोण येता आणि अनेक संकर्षण निमित्त महाविष्णू कारणोदकशाय विष्णू योचे वय चला ಮೂಲ ಸಂಕರ್ಷಣ तुला कोण येता ಮೂಲ ಸಂಕರ್ಷಣ तुलेनो नारायण येता ह्यात एक स्टेप डाऊन आयलींच्या मेत ಮೂಲ ಸಂಕರ್ಷಣ तुले नारायण वैकुंठ लोकांत एक्सपांड जाता ಅತ್ತ ಮಾಧುರ್ಯಧಾಮ ತುಲೆನ್ ಐಶ್ವರ್ಯಧಾಮಕ್ಕೆ ತಾಯ್ಲಿಂಚಿ ನಾರಾಯಣು ಸೊ ನಾರಾಯಣು ಪುರಾ ವೈಕುಂಠಾಚೆ ಒಡೆಯದ ಸೊ ನಾರಾಯಣ ತುಲೆನ್ अनलिमिटेड एक्सपान्शन्स केशव मुरारी कडेरी कसने वामन अशी कितली की एक्सपान्शन्स आसताची अनलिमिटेड प्लॅनेट्स काही वैकुंठांत कडेरी वैकुंठांतू द्वितीय चतुर्व्यूह एक्सपान्शन जाता ते कोण उपास संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध आणि वासुदेव ह्या संकर्षणाक कसं म्हणताची सेकंड संकर्षणाक महासंकर्षण म्हणून सांगताची फर्स्ट आशिल्लो मूल संकर्षण आता आयलो महासंकर्षण ह्या फुल्ल वैकुंठ माधुर्य ऐश्वर्यधामांतू एक्सपांड जाता आसतली आता महासंकर्षणातुल्यान कोण येवका महाविष्णू येता महाविष्णू येताना ते कशी सृष्टी जाता म्हळ्यार कारण ओशियन म्हणून गे न्हू कारण ओशियन आता ताका कसं म्हणताची विराजा रिवर म्हणताची विराजा रिवर बेसिकली कर्ण उदक समुद्र कारण ओशियन महासंकर्षणू महाविष्णू जावन एक्सपांड जाता ना तो कारण ओशियनांतू अशी निदोन असता हांगा दिसता आसतना अशी निदोन असता हे भगेले महाविष्णू हाकेल तुलेन होल मेटीरियल क्रिएशन येवचे जाल्यार आमी अशी आलोचन करचे नज महाविष्णू मेटीरियल क्रिएशनाक तो बद्ध जावन आस तो समेत मेटीरियल क्रिएशना पार्ट म्हण अशी आमी आलोचन करचे नज Mahavishnu is beyond three modes of material nature. Mahavishnu is beyond material creation. तो कर्ण ओशियनांतू निदला योग निद्रांतस जलरी तो मेटीरियल क्रिएशनाक आणि ताका कसने टच ना हे आम्ही करेक्ट अर्थ कोण घेवका तस जलरी मेटीरियल क्रिएशन कशी वर्क जाता महाविष्णूले मेलविचारणे अंडर आता मथुरा माताजीन आमकां सांगलें कसं 7 प्लॅनेटरी सिस्टम म्हणून ते 7 प्लॅनेटरी सिस्टम खंय येता आतां पळय इतलेत महाविष्णू निदला हांगा राईट सायडान तो एक श्वास घेता एक श्वास सोडता कारण श्वास घेताना अनंत कोटी ब्रह्मांड कोटी ब्रह्मांड कसं नस त्या पुराची तागेले एक ब्रह्मांड तागेले एक रंध्रा चर्मा रंध्रा भितरी भितर वता श्वास भितर घेताना श्वास भायर सोडताना कसं जाता एक ब्रह्मांड भायर येताची तशेंच तागेले श्वास घेवची टाइम कितले भगवद्गीतेन कसं सांगला ब्रह्माला आयुष्य ब्रह्माला आयुष्य कितले सांगला सहस्रयुगपर्यंतम सहस्रयुगपर्यंतम त्या श्लोकांत कितले सहस्र दिव्य युग ब्रह्माल एक दिवस तितले तागेले एक रात्री त्या तागेले 24 hours जाल्ले
तशीची 30 ದಿವಸ ಇಂಟು 12 365 तशीची त्या इंटू त्या 1 वर्ष जाल्ले 1 वर्ष तशी ब्रह्मू 100 वर्ष वंता ब्रह्मान देह सोडताना महाविष्णू श्वास भितर घेता तेदना पुरा ब्रह्मांड ब्रह्म अंड म्हणा कसं नाही ब्रह्माला एक ब्रह्मांडाक एक ब्रह्म तो पळोवन घेता आमगेल ब्रह्मांडाक कितली ब्रह्मा कितली तोंड आसा चार चारी आमगेले आसिलेन तू सन युनिवर्स म्हण आमगेल ब्रह्मांड आसिलेन सान ब्रह्मांड ಕೆಲವು ಬ್ರಹ್ಮಾಕ್ 100 ಮತ್ತೆ ಕೆಲವು ಬ್ರಹ್ಮಾಕ್ 1000 ಮತ್ತೆ ಕೆಲವು ಬ್ರಹ್ಮಾಕ್ 1 ಕೋಟಿ ಮತ್ತೆ तर कितली चढ माती वता की ब्रह्मांड असा ही समय तशी ओढोड जाता आता ब्रह्माला 100 वर्ष जाल ಕೂಡಲೇ एक श्वास भितर घेता पुरा ब्रह्मांड तागेल चर्मारंध्र भितर गल्ली कडे रपास एक 100 वर्ष ब्रह्मा 100 वर्ष पुरा जन अव्यक्त रूपारी असाची योग निद्रांतू कडेरी अपास श्वास सोडता तेदन अपास ब्रह्मांड पुरा बाहेर आयली त्या ब्रह्मांड बाहेर येयला तेदना एक ब्रह्मांड कशी असता आणि कसन जत्ता ब्रह्मांडांतू हांगा आमी पळयता आसाची आता इतली एक गुळ्ळ अशी दिसता असं त्या एक ब्रह्मांड कितली ब्रह्मांड असाची कोटी ब्रह्मांड असाची आता एक ब्रह्मांड घेऊया एक ब्रह्मांडा भितरी हांगा दिसता असं ह्या पुरा एक्सप्लेनेशन काली मथुरा माता आम्ही तुम्ही दिल्ली वेकाली हे सांगला वा नाही प्रभूजी खाली अनंत असं त्यांनी घेतील कला असं सोमवार हा सो अशी एक ब्रह्मांड घेऊयात आता महाविष्णू कोण म्हणून कळलं महासंकर्षणातुल्यान महाविष्णू आयलो आता महाविष्णूतुल्यान तो एक ब्रह्मांडा भितर वचकान आता कोटी ब्रह्मांड अस म्हणून कळलं कोटी ब्रह्मांडाच प्रत्येक ब्रह्मांडा भितर तो कसं नाही गर्भ उदकशाही विष्णू जावन प्रत्येक ब्रह्मांडा भितर वता गर्भोदकशाही विष्णू जावन आणि त्या गर्भोदकशाही विष्णूले नाभीतुलेन ब्रह्म येता त्या गर्भोदकशाही विष्णू नाभीतुलेन ब्रह्म आयला निमित्त तागेले त्या युनिवर्स त्या फुल त्या अंड रूपार असता ब्रह्म अंड त्या ब्रह्माक त्या इन्चार्ज दिवचे गर्भोदकशाही विष्णू घे तू आता सेकंडरी क्रिएशन करी प्रायमरी क्रिएशन कसं म्हणताच म्हणारी तक्क सर्ग म्हणून सांगताच आणि सर्ग म्हणारी पुराची मेटेरियल इन्ग्रेडियंट्स कसं नसतं वस्तू कसं नसतं त्या असं तक्का प्रधान म्हणून समेत सांगताच प्रधान म्हण कसं नाही पंचमहाभूत ग्रॉस मेटेरियल ऑब्जेक्ट्स सटल मेटेरियल ऑब्जेक्ट्स कसं नसतं मेटेरियल ऑब्जेक्ट्स सटल मन बुद्धी अहंकार कडेरी भूमिरपो नलो वायु खम मन बुद्धी रेवच भूमी अनिल वायु अग्नि आणि आकाश कडेरी 5 वर्किंग सेन्सेस 5 knowledge acquiring senses कडेरी रस ते कसं ना टेस्ट स्मेल त्या पुरा सेरून घेणू प्रधान त्या पुरा कंची फॉर्मर अस म्हळ्यार फॉर एक्झाम्पल एक गोणी चिल्लान तू बटाट अस एक गोणी चिल्लान तू टोमॅटो अस
एक कॉलिचिलान कॉलिफ्लॉवर असं अशी पुरा असल्यारी ते आम्ही बरे बटाट आणि ह्या करून घेऊन खावचे जाता ना आम्ही कसान कोरका जाता बटाट काढून घेणो टोमॅटो काढून घेणो कॉलिफ्लॉवर काढून घेणो कट करून घेणो मिक्स करून घेणो तेदन त्या व्हेजिटेबलची तशी त्या केल्यारी सब ते कसं नाही उपकरशी करून घेऊन खावेत ते अन्न म्हळ्यार ही बरेची ते अव्यक्त रूपार अशी मेटेरियल ते प्रधान म्हणून सांगताची आता आमकां अर्थ जाल्ले महाविष्णू भौतिक हक्क टच करना तशें तो भौतिक लोका वट्टू भौतिक मटेरियल क्रिएशना वट्टू कशी इंटरॅक्ट करता ते ह्या स्लाइडान पळया आता हांव सांगता आसचे हे ब्रह्मांड हांगा महाविष्णू दिसता मौस हे करणा ओशियन विराजा रिवर आम्ही आता पळयता आसचे हे पार्ट हे पार्ट परंतु हांगा महाविष्णू महाविष्णू तुलेन एक ब्रह्मांड कशें ते गर्भोदकशाही विष्णू गर्भोदकशाही विष्णू तुलेन ते कसं नाही कमल आयला ते स्टम कसं तांतू 14 प्लॅनेटरी सिस्टम मथुरा माता सांगीन माके 14 प्लॅनेटरी सिस्टम तंतू असता आणि टॉप मोस्ट प्लॅनेट खंयचे ब्रह्मलोक त्या पळया मागीर चला आता मी ओव्हरव्यू पळयतना महाविष्णू तुलेन एक ब्रह्मांड आयला ते प्रधान म्हणून तकाची हांग क्लियर दिसता महाविष्णू एक ब्रह्मांड तशें प्रधान म्हळ्यार ते महाविष्णू ग्लॅन्स करता प्रधान ते ग्लॅन्स कसं तका शंभू म्हणून सांगता म्हळ्यार महाविष्णू भौतिक क्रिएशन होल मेटेरियल क्रिएशन ताजे वट्टू इंटरॅक्ट कोरका जाल्यार गुण अवतार घेता कसं नाही शिव जावन अथवा शंभू जावन गुण अवतार घेवन थ्रू शंभू अथवा थ्रू शिवा तो हे भौतिक क्रिएशन तो करता जाल्यार ते रेस्पॉन्सिबिलिटी तो ब्रह्मदेवाक दिता सो ब्रह्मदेव विसर्ग म्हणून तो करता सो केदना महाविष्णू तो ते ग्लॅन्स पळयता एक्चुअली ते ग्लॅन्स कोण रमादेवी ते महाविष्णू दोळे तुलेन ते कनेक्शन भौतिक मेटेरियल क्रिएशन मटेरियल बहिरंग शक्ती कोण मेटेरियल क्रिएशन कोण दुर्गा देवी दुर्गा देवी सो रमादेवी त्या ग्लॅन्स ती हाण घेऊन the glance corner Shambhu Shiva the whole material creation is actually monitored by Mahavishnu monitor करता but तो डायरेक्ट कसने डील करना तो टच करना तो मटेरियल हक्का तो कशी टच करता शंभूल थ्रू शिवाल थ्रू मटेरियल क्रिएशन तो टच करता So that is very important point to understand. आता आमकां कळ्ळें कसं एक हे खाली एक ब्रह्मांड कसं नसत 14 प्लॅनेटरी सिस्टम त्या पुरा खाली एक्सप्लेन केला म्हणून सांगलें सो ताकाची भागवतमान कसं सांगला कोणाक इंग्लिश गोतसवे रचितावे प्लीज The Lord's glance is the original cause of material creation. श्रीमद भागवतम 9.5.5 मला कसं नाही होल मेटेरियल क्रिएशनाचे मूल कारण कसं नाही महाविष्णूले
ते ग्लॅन्स नोट तो अशी ते दोळ्यान पळयत नवे तेतून कसं जाता प्रधान मेटीरियल नेचर कसं नस ऍजिटेट जाता ऍजिटेट म्हळ्यार कसं ने आता मिक्सी केला तेदना कसं जाता भितरी भितर पुरा ऍजिटेट जाता वाटीता मिक्सी वाटीता म्हळ्यार ऍजिटेट जाता जाता तशी मेटीरियल वर्ल्ड मेटीरियल नेचर ऍजिटेट जाता ऍजिटेट जातना प्रधान प्लस तीन गुण असत तीन गुण खंयचे सत्व रज तमस तीन गुण आस आता प्रधान आस आणि जीवात्मा आसाची मेटीरियल मोड्स ती त्रिगुण सत्व रजतम ते ग्लॅन्स तुले न कृष्ण काल काल 5 सब्जेक्ट मॅटर तू एक टॉपिक असं काय काल काल तो ऍक्टिवेट करता काल ऍक्टिवेट केला तेदना तिनी गुण कसं नस ते ऍजिटेट जाता ते ऍजिटेट जल कुडले प्रधानाक ऍजिटेट करता तो होल महत्तत्व क्रिएट जाता सो हांगा दिसता असं महत्तत्व सो त्या महत्तत्व कसं म्हणा द होल material creation and when it is in the active form when it is in the passive form ताका प्रधान म्हणून सांगतात ऍक्टिव्ह फॉर्म आयल कुडले महत्तत्व म्हणून महत्तत्व म्हळ कुडले एक ब्रह्मांड क्रिएट जाला सो त्या ब्रह्मांडान तू कसा ने आता हे जेल आशिल म्हणके आम्ही आता काही असा तू हंग कई की भूलोक असतो मी मौज दिसतास वा हंग कई की असा मी हू हंगा मौज दिसतास ना हंग कई आमगेल वैरी 6 लोक तो 7 लोक भूर भुवर लोक भूर भुवर भुवर स्वर्ग जनलोक महरलोक तपोलोक ब्रह्मलोक तग्गु अतल वितल सुतल तलातल महातल त्यापुरा आणि पाताल तग्गु सो अशी 14 प्लॅनेटरी सिस्टम अस आता आम्ही हंग पळयला रे ह्या पुराची हंग काळो ह्या ब्रह्मज्योती कसं नस कृष्णाल है त्या ब्रह्मज्योती हांगा एक सूर्य म्हणून सूर्यदेव ब्रह्मज्योती नवे सूर्य रिफ्लेक्ट करता खंय एक एक ब्रह्मांडा भितरी सो आम्ही सकणी पळोवचे उजवाड कसन त्या ब्रह्मज्योतीचे रिफ्लेक्टेड रेस ते कोण करता सूर्यनारायणाला शक्ती निमित्त ताणे एम्पॉवर कोरनसची सूर्यदेवाक सो सूर्यदेव ते रिफ्लेक्ट करता भौतिक लोकांत ताका सांग सकण उजवाडस जाल्यार रात्री काळो कसलेक म्हळ्यार आम्ही जेलांत आसाची हांगा जेल म्हळ्यार कसन अंतू जेलांत तू हे कसन हे जेला भितरी फुल्ल हे पुरा एक एक लेयर्स आसाची तसं नाही कितली योजन भूमी कितली योजन उदक कितली योजन हे कितली योजन अनिल तशी त्या फुल्ल कसन म्हळ्यार एक नमुने कवरिंग आशिल म्हणके मेटीरियल कवरिंग म्हणून सांगताची तो त्या मेटीरियल कवरिंगा भितरी जीवात्मू बंधन जावंक नस सो आता गर्भोदकशाही विष्णू कळल्या गर्भोदकशाही विष्णू आता एक एक अणु आणि जीवात्मा लोटू असका नव्हे ताकाच तो क्षीरोदकशाही विष्णू जावंक एक्सपांड जाता सो 3 विष्णू वन हू अंडरस्टँड्स दीज 3 विष्णूज is liberated, he becomes liberated. तत्वतः
म्हळ्यार साक्षात्कार कोणाक जाता हे त्री विष्णू साक्षात्कार केदन जाता ही बिकम्स लिबरेटेड. सो आतां आमकां फुल कसं ओवरव्यू कळ्ळें कसं म्हळ्यार महाविष्णू तागेले तुलेन ब्रह्मांड येता. एक्चुअली सर्ग महाविष्णू तुलेन जाल्ले ताणे एजिटेट केल्ले प्रधान आनी महत्त्व आयले. महत्त्व तुलेन आमकां एक एक ब्रह्मांडाचे कसले एक म्हळ्यार काल, 3 गुण आनी ते मेटिरियल एलिमेंट्स पुराची ऍक्टिवेट जाल्ले आनी ब्रह्मा सेकंडरी क्रिएशन करता. 14 प्लॅनेटरी सिस्टम क्रिएशन तो करता. पुरो भागवतमंतू क्रिएशनाचे पुरो एक्सप्लेन केला. सो द ओरिजिनल कॉज ऑफ मेटेरियल क्रिएशन इज लॉर्ड्स ग्लॅन्स. लॉर्ड्स ग्लॅन्स इज शंभू. हांगा हे करेक्ट जावन गेलो दिसता. कशी महाविष्णू एक्चुअली आमगेले 3 डायमेन्शनल वर्ल्ड कशी आमकां ओनली 3 डायमेन्शन XYZ 3 डायमेन्शन मात्र कळता. जाल्यार महाविष्णू तुलेन पळयतना देर इज 64 डायमेन्शन्स. म्हळ्यार ताका खंयचे ब्रह्मांडाचे खंयचे मूल्य ताणें महाविष्णून ते कर्णोदकशाही ओशियन ते समुद्रांतल्यान बैसून ताणें पळयत. ताका इतले 64 डायमेन्शन्स ते आसा. तशें जाल्यार आतां आमकां कळ्ळें भौतिक मेटेरियल वर्ल्ड म्हळ्यार दुर्गा देवी बहिरंग शक्ती. जाल्यार एक्चुअली ती दुर्गा म्हळ्यार कोण? समर्थ पोरगी. ब्रह्मसंहितांत कसं सांगला ती योगमायाले छाया. छाया म्हळ्यार उज्वाड कसं छाया नेरळू कसं म्हणतात सावळी. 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 हम्म. सो एक्चुअली आध्यात्मिक लोकांतू योगमाया कंप्लीट ती पुरा जनाक बिविल्डर करता. कशी ती विसर्सिता. कसा विसर्सिता? कृष्ण देवोत्तम परम पुरुष म्हणून विसर्सिता. तदना पुरा जन कुशेरी कृष्णा लोट्टू खेळचे, कृष्णा लोट्टू नांचे पुरा करताचे. कसले म्हणा कृष्ण देवोत्तम परम पुरुष म्हणून उडगास असल्यारी तशी खेळचे जायना. आव अँड रेवरन्स कसं पाय पडताची तशी. जाल्यार वृंदावनांत कृष्णाक तशी नागता. ताका तो योगमाया सुभद्रा कसं नसतं ती कवर करता. आणि कृष्ण देवोत्तम परम पुरुष म्हणून विसर्सिता. जाल्यार त्या विसर्सूच कशी असतं म्हळ्यार त्या कृष्णाले दिव्य लीले फॅसिलिटेट करता आध्यात्मिक लोक. जाल्यार सेम माया शक्ती ती सावळी जावन गेलो प्रकट जाताना हे भौतिक जगतांतू ती दुर्गा देवी जावन गेलो प्रकट जाता. तिगेले काम कसं जीवात्माक विसरसूचेच. जाल्यार ती कंप्लीट देवाक विसर्सिता. जाल्यार ते कसले विसर्सिता? कसले विसर्सिता? कसलेक म्हळ्यार आमगेले आसे तशेंच. फर्स्ट पेजान पळयल्यार desire. Because of our desire, we want to forget Krishna. Krishna बोलिया जीव भोग वांछा करे, पाशते माया तरे जपटिया धरे. आमकां कृष्णाक विसरका म्हणून इच्छेस. आमकां कृष्णाक विसरून गेलो भौतिक लोकांतू जीवन करका म्हणून इच्छेस. ताका कृष्ण म्हणटा ओके तुमकां भौतिक लोकांतू वचका म्हणून इच्छेस. भौतिक लोकांतूची जीवन काडाची. कसले म्हणारी तुमकां केलो पंत म्हगेले विसरका म्हणून एक आश आस. ताकाची महामाया ती तशीच करता. आमकां विसरका म्हण आश आस. विसरका म्हणून आश आयले फुडले महामाया विसरसून सोडता. तेदन आमी विसरताची कृष्णाक आनी आमी आलोचन करतासी आय एम द मास्टर, I am the enjoyer, I am the proprietor.
आय एम द कंट्रोलर, हांव भोगता, हांवूची पुराची मास्टर अशी आलोचन करता. कशी एक घरान तू मालिक ना जाल्यारी तो कामाच्यो कसं करता, मालिक आले बेड्डार वयसून न्हिदता, रामेर पायार पाय घालून न्हिदता. तागेले कपाटान कसं नसं एक कोट असल्यार काणगे न्हू अशी कोट घालून कन्नडीन तशी टाई आनी घालून हो हांव చెత్త బాస్ म्हणून ते केदन जाता बद मालिकू नतील म्हण नतील ते ऍक्च्युअली कृष्ण नाशी असच्या जायना. कृष्ण एक एक अण कण अण अणु अणुवंतच आमगेले अति क्लोज परमात्मा जावन आस जाल्यार आमकां परमात्मा दिसना, अत्यंत लागीं असतो जाल्यार परमात्मा दिसना. तो एक एक प्रती एक अणु अणुंत आस जाल्यार अणु अणुंत तो दिसना. कसा लेक आमगेली इच्छी तशी आस आमकां कृष्णाक विसरका, ताकाच महामाया ती लायक करून आमकां विसरसी. जाल्यार आध्यात्मिक लोकांक प्रती एकल्यान कृष्णाक सेवे करका, कृष्णाक खुशी करका. ताकाची सुभद्रा योगमाया कसं करता, कृष्ण देवोत्तम परम पुरुष म्हणून विसरसिता जाल्यार त्या लीले पुरा फॅसिलिटेट करता. ताकाची माया ती एक एनर्जी, सेम एनर्जी जाल्यार ती भौतिक लोकांत प्रकट जातना तिगेले साईड रूपार प्रकट करता, जाल्यार आध्यात्मिक लोकांत तो तिगेले निज रूपान ते प्रकट जाता. सो योगमाया महामाया सेम ती. आता एक इलेक्ट्रिसिटीक आम्ही एक फ्रीजरा भितर त्या पेटयल्यारी उदक कसा जाता, उदक कोल्ड जाता, आईसशी जाता. त्यांची इलेक्ट्रिसिटी आम्ही हिटर हातूंतल्यान पास केल्यार कसन जाता, त्यांची उदक त्या ऊन जाता. तशीची काम प्रेम the same energies जाल्यार एक आमगेले भोगक अनेक कृष्णाले इच्छे तक प्रसन्न करूक. आत्मेंद्रिय प्रीती वांछा तारे बली काम, कृष्णेंद्रिय प्रीती इच्छा धरे प्रेम नाम. सो चैतन्य चरितामृतान कसं सांगला, हांव मिगेले म्हणून इंद्रिय तृप्ती केदन हांव करता ते काम जाता. त्यांची हांव भगवंताल प्रसन्न कृष्णाल प्रसन्न खातीर हे हांव सेवे करता तेदन ते प्रेम जाता. सो सेम योगमाया महामाया. मग केदन कृष्णाल सेवे करू इच्छिना ती त्रिशूल घेवन घेवन प्रकट जाता. तशी सो महामाया योगमाया. सो कृष्णान कसं सांगला कृष्णाचे हांगतू भगवद्गीतेंतू दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया माम्येव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. सो डिवाइन एनर्जी कृष्णाल ती शक्ती ती आध्यात्मिक लोकांतू अंतरंग शक्ती भौतिक लोक मटेरियल क्रिएशन अंतू बहिरंग शक्ती. बट कृष्णालय शक्ती इट्स व्हेरी डिफिकल्ट टू ओवरकम. त्या कोणाक कसले म्हणा ती कृष्णाल शक्ती ती जाल्यार कोण कृष्णाक सरेंडर जाता, शरणागत जाता, कृष्णाल कृपेतुल्यान एकलो ते माया शक्ती ओवरकम करूक जाता. अनेक श्लोकांत कसं सांगला, नाहम प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. नाहम प्रकाश सर्वस्य मला कसं नाही हाव मिगेले प्रकाश मला कसं नाही कंची प्रकाश योगमायातुलेन मिगेले ब्रह्मज्योती प्रकाशातुलेन कंप्लीटली फूल्स अँड अनइंटेलिजंट तांगेले दोळ कवर कोण सोडतात. ताकाची मिगेले योगमाया पोटेन्सीतुलेन तनका हाव आदिदेवू अथवा हाव अखिलांड कोटी ब्रह्मांड नायकू हाव देवादिदेव म्हणून तांकां कळना. तसं लेखन म्हळ्यार त्यांनी मूढोयम न अभिजानात मूढ असतना तांकां तें कळना. कसं लेख म्हणा योग मायातुल्यान तांगेले कंप्लीट हे कवर करता. जाल्यार कोण महात्मा जावन आस
कोण मिगेल भक्त जावन अस तो मिगेले दैवी प्रकृती म्हणरी योगमाया कंट्रोलरी येता महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रितः भजन्ति अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमं व्ययम् ग्रेट सोल्स कोण शुद्ध भक्त जावन आसाची तांणी मिगेल योगमाया पोटेन्सी अंडर आसाची केदनाई भौतिक लोकांतू असच्या पुरो जरा दे आर नॉट अंडर द 3 मोड्स ऑफ मेटेरियल नेचर आम्ही ते केदनाय चूक करू नज कोण शुद्ध भक्त जावन आस तांणी समेत आमगेला मणके आसाची म्हणून तशी आम्ही इलेक्टरी ऑफेन्स जाता अपराध जाता केअरफुल आसता डिवोटीज डील करतात कोण शुद्ध भक्त म्हणून आमकां गोत्त आसना कोण महात्मा जावन आस तो योगमाया कंट्रोलर असता दे आर अबोव 3 मोड्स ऑफ मेटेरियल नेचर ब्रह्मभूत प्रसन्न आत्मा न शोचति न कांक्षति समस्सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते पराम सो तद्निमित्त महात्मा कोण जावन आस तांणी केदनाय योगमाया कंट्रोलांतू आसताची सो केदना आमगेल डिझायर कृष्णाक विसर्च जावन आसता तेदन कसन जाता आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्य वैरिना सो कसन जाता आवृतम ज्ञानमेतेन बद ज्ञान कसन आस बद ज्ञान कसन है एक्चुअली बद जावन आशिल ज्ञान कसन है बद विद्ये म्हळ्यार कसन है तिनी अध्यायांत कृष्ण सांगता आवृतम ज्ञानमेतेन ज्ञान म्हळ्यार कसन है आम्ही स्टार्टिंग डिस्कस केलं ज्ञान म्हण कसं नाही संबंध ज्ञान म्हणरी जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास कृष्णेर तटस्थ शक्ती वेदावेद प्रकाश दिस इज द रूट ऑफ ऑल नॉलेज बेसिक नॉलेज आहे ज्ञान पुरा ज्ञान हज्जीवैरी श्रीला सनातन गोस्वामीक चैतन्य महाप्रभून शिक्षा दिताना स्टार्टेड द बेसिक कसं पुरा नॉलेज बेजावेर दिले कसं आम्ही कृष्णाले शाश्वत जाऊन आम्ही कृष्णाले नित्य दास आम्ही केदन आम्ही नित्य दास म्हणून विसरताची आम्ही अविद्येंत पडताची तेदन कृष्णाक विसरतात अविद्ये म्हळ्यार कसं कृष्णाक विसरचे तितलेच कृष्णाक विसरचे कृष्णालो टामगेल आशिल शाश्वत जावन आशिल संबंध विसरचे हांव तागेल दासानुदास म्हणून विसरचे यांची अविद्ये हे अविद्ये आशिल निमित्तच आम्ही पुराच्या भौतिक लोकांतू पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम सो इह संस्तारे बहुदुस्तारे कृपया पारे पावो मुरारे अशीची जन्मजन्मांतर होता असची कसं लायक म्हणा अविद्येंत असच ज्ञान गोत आमका आम्ही दासानुदास अथवा थिअरेटिकली गोतलं असला समेत प्रॅक्टिकली आम्ही मिंगडा करता असतची सो त्या साक्षात्कार जावच तनक पुनरपि जननम पुनरपि मरणम शी जन्म मृत्यू जरा व्याधी चक्रांतू का होता असका तदन आम्ही महामाया मेटीरियल वर्ल्ड दुर्गालय कंट्रोलरी असतच ती त्रिशूल दवरून घेन त्रिशूल कसं आध्यात्मिक अधिभौतिक अधिदैविक त्रिशूल देवन घेनु आमका ओ माय सन सुधारसून घे कितली वर्ष कितली जन्म म्हणून घेनु ह्या भौतिक लोकांक काढतात ह्या जन्मांत मुणी सुधारसी मार्या म्हणून ती कितली जन्मांतर तुला सांगता सच आम्ही ಸ್ವಲ್ಪ राब ह्या एक जन्म हा ಸ್ವಲ್ಪ एन्जॉय करता मुखारची जन्मांत पळया कृष्णाक सरेंडर करचे ह्या जन्मांत ಸ್ವಲ್ಪ सरेंडर करता चला फुल सरेंडर नका आनिके ಸ್ವಲ್ಪ राब म्हाका ಸ್ವಲ್ಪ आनिके एन्जॉय करता भौतिक लोक कसले तू अर्जंट करतास सो तशीची जन्मांतर जातास सो जला कोण गंभीर जावन आस
ह्यांची जन्मांतू भावधामाक वचका हांव जल्लें कसं ना इतली की जन्म जन्मांतर जल्लें कोटी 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 जन्म जल्लें दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षणभंगुर तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रियदर्शनम कितली दुर्लभ जाल्यार मनुष्य देह मेळ्ळा तज्जेके विरळ जावन आशिल्ले तज्जेके दुर्लभ जावन आशिल्ले शुद्ध भक्त संग मेळटास आणि देहिनां क्षणभंगुर खंयचे क्षणान तू नाश जावंक साध्य आस खंयचे समयार मृत्यू येवंक साध्य आस मृत्यू येवचे फुडें शुद्ध भक्ती जावका मृत्यू समय अंते नारायण स्मृती कृष्णा हुडगा सेवका तितली सिरियसली साधना प्रॅक्टिस आम्ही का कसं म्हळ्यार शिला प्रभुपादान कसं सांगलें बिफोर नेक्स्ट डेथ कम्स मेक युअर लाईफ परफेक्ट नेक्स्ट मृत्यू येवचे भितरी लाईफ परफेक्ट कोरनासका शुद्ध भक्ती जावनासका तकाची प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस कृष्णालय स्मरण ते जप करताना तितली डीप जावंक जाय न्हू मेडिटेट करपाक आयकुका कृष्णा नाम साधना व्हेरी स्ट्रॉंग करता जल तितली बेगी आम्ही शुद्ध भक्त जावपाक तेदना आम्ही कंप्लीटली योगमाया कंट्रोल येताची तेदना महात्मा नस्तु माम पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रितः केदना दैवी प्रकृती आश्रित आश्रय येताची तेदन भय ना आम्ही तेदना कंप्लीटली लिबरेटेड सो एकलो भावा स्टेज पोता तेदना मोक्ष लगुता कृत तो ऑलरेडी लिबरेटेड स्टेजार तका मोक्ष समेत गेले जस्ट लघुता कृत म्हण ते उणेच तक कसं लायक म्हळ्यार तका भक्ती मेळ्ळा शुद्ध भक्ती प्रेम भक्ती मेळ्ळारी the highest perfection. So the whole material creation कसं लायक केला आम्ही रिफॉर्मेशन जावका आम्ही सुधारसून घेवका आमगेल बुद्धी कृष्णाक विसरची तसल बुद्धी सुधारसून घेवन न्हू कृष्णाक केदाना उडगास करता ऑलवेज रिमेंबर कृष्ण नेवर फॉरगेट कृष्ण हे वेदिक एसेन्स आहे आम्ही केदना कृष्णा विसरून आणि केदना कृष्णाक उडगास दवन घेवन आसता आम्ही कितली जप करचे अथवा आम्ही भगवद्गीता रिसाइट करताची अथवा आम्ही प्रसाद करता खाताची कीर्तन करताची एकादशी तू पुरा 18 चॅप्टर्स वाची तर पुराची हे कसं नाही सार कसं नाही ऑलवेज रिमेंबर कृष्णा नेवर फॉरगेट कृष्णा 24 hours कृष्णा उडगास का ता केदना विसरच्या नची ह्यांची आम्ही तेदा नेकलो शुद्ध भक्त जावन जाल्यार आम्ही त्या स्टेजाक येवका जाल्यार जल तितले आमगेले साधना स्ट्रॉंग करता आणि जाल तितले शुद्ध भक्त तांगेल संग घेवन तांगेल सेवे करता महत्स्वारम महत्सेवम द्वारम आहुर्विमुक्तिस तमोद्वारम योषिताम संगी संग केदन आम्ही शुद्ध भक्ताल सेवे करताची एडवान्स डिवोटील सेवे करताची तेदन आम्ही वयर येताची तेदन आम्ही समज शुद्ध भक्त स्तराक एरूचक साध्य होल मेटेरियल क्रिएशन कृष्णान कसले केला त्यांची रिफॉर्मेशन सुधारसून घे जन्म जन्मांतर करतास जल तितली बेगी सुधारसून घे जल तितली बेगी हे जगतान तू सुधारसून घेवन घे न्हू हे जेल कसं नस काळोख दिसतास हे जेलातुल्यान भायर यो ब्रह्मज्योती तुलेन मुखार वयर वसून वैकुंठाके आनीके वयर वस कडेन गोलोका धामाक पाव जेव्हा बेगी हांव राखतास म्हणून कृष्ण सांगतास सो आता आमगेल हातांत सामके केदन वचका म्हणून आम्ही वचका जाल्यार आम्ही तितले साधना शुद्ध भक्ता तांगेल सेवे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे प्रश्न स्वयं हरे कृष्णा प्रभूजी मस्त लायक आनी सिरियस टॉपिक आसा म्हळ्यार खळचे मस्त सकट आसा तुम्ही सांगिल्ले तशीच कोणाक कसले क्वेश्चन डाउट असले प्रभूजीले निमगू वयता
हरे कृष्ण प्रभू मस्त मस्त धन्यवाद प्रभू येली मग हरे केन्ना कृष्ण. एक पण कन्फ्युजन आसता आज मस्त क्लियर केलं तुम्ही प्रभूजी म्हगेले एक 2-3 डाऊट आता सूर्य आमगेले भूंयक प्रकाश दिता तशीची भूहर लोक महर लोक तपोल तांकां एक प्रत्येक हाक सूर्य सेपरेट आसतवा एकूच सूर्य. एकू सूर्य एकूच सूर्य. ओके आणि प्रभूजी एक आता ब्रह्मांडाक आणि एक कसं म्हणाले साधारण एक सांगतात नव्हे अनंताले हेडे वैरी सकड ब्रह्मांड स्थित जाला म्हण ते एक पण म्हाका कसं म्हणाल्यार तुझ्या ना अनंताल हेडे वैर असता म्हण म्हणाले ते कसं नाही ते अशी लोक या की बद असते ಆಕ್ಚುಲಿ ते गर्भ ओशियनांतू कूर्म देव असता कूर्मल वैरी अनंत रपून असता अनंतल हेडे वैरी हे ब्रह्मांड ब्रह्मांड एक एक ब्रह्मांड सो ते तुम्ही ऍक्च्युली ते फुल युनिव्हर्सल स्ट्रक्चर पळयताना तुमकां ते करेक्ट जावंगेनू कळता ते ब्रह्म तागेल हेडे वैर तुलेन तै तुलेन कसं ने पाताळ लोक ताची वैर तुलेन स्टार्ट जावचे सो ते फुल एक स्टम ते फुल एक कसं ने स्टार्ट्स फ्रॉम पाताळ लोक नरक लोक ते कडनी असता ते हांग ऍक्च्युली बेसिकली तुमकां झूम केल्यार हांग दिसता पळय हांगा आसनवा हांगा तुमकां स्ट्रक्चर हांगा हांगा ऍक्च्युली हांगा ते अनंताले तोंड येता ओके हांगा अनंत तोंड अनंताल हे ऍक्च्युली हे फुल लोक न्ही आसनवा हे तागेल एक ससमा काणा तितले ओढता ताका तागेल साईज तितली ओढ आसता तितलेच ओके, ओके. हे फुल अनेक प्रभूजी आता तुम्ही त्या पदर असता each पदर is 10 times more than another पदर म्हणतात ना ह्या आता आम्ही लेखल्यार आम्ही भुंयची वयर आसाची ह्या भुंयची भितर वय ह्या लेयर्स नाही हे बियॉन्ड ब्रह्मलोक ओके म्हळ्यार हे अंड रूपार आसना अंड रूप म्हळ्यार बियॉन्ड ब्रह्मलोक तशी ते ब्रह्मांडांतू अर्ध गर्भ उदक गर्भ समुद्र अर्ध ब्रह्मांड अर्ध हे 14 प्लॅनेटरी सिस्टम येता बियॉन्ड ब्रह्मलोक म्हळ्यार बियॉन्ड ब्रह्मलोक म्हळ्यार ते अंड सर्कल रूपार आसना जाल्यार ते बियॉन्ड ब्रह्मलोक येवचे सो आम्ही कसं ने गोलोकधाम वचका जाल्यारी त्या पुरा लेयर्स ब्रेक करून घेवन वचपाचे आम्ही बियॉन्ड ब्रह्मलोका फर्स्ट आमकां भूमील पदर मेळटा कडेरी नेक्स्ट ते 10 टाइम्स ताची वॉटर तशी तशी ते कडे लास्टाचे महत्त्व ते महत्त्व लेयर ब्रेक केले कुडले आमकां मेळचे करण ओशियन करण ओशियन क्रॉस करून घेवन कडेरी सदाशिव लोक क्रॉस करून ब्रह्मज्योती तुलेन वैकुंठ क्रॉस करता वैकुंठ तुलेन वैर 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 गल्ला म्हणके कडेरी रामाल अयोध्या येता अयोध्या वैरी द्वारका वैरी जगन्नाथपुरी वैरी मथुराधाम वैरी गोलोकधाम अशी टॉप मोस्ट प्लॅनेट गोलोकधाम मस्त मस्त धन्यवाद प्रभू क्लियर झाले हरे कृष्णा हरे कृष्ण प्रभुजी हरे कृष्णा दंडवत प्रणाम्स थँक्यू प्रभू दंडवत प्रणाम प्रभुजी म्हाका माताजीन सांगिल्लें एक क्वेश्चन तेंचे निमगूक आशिल्लें माताजीन निमगेल ते अनंता वैरी एक हे अशी दाखयतात न्हू आतां एक एक युनिवर्स बसून आसता ती म्हणून बट इन केस तुम्ही सांगिल प्रकार ಈಸ್ ಇನ್ ಗರ್ಭೋದಕಶಾಹಿ ಓಷನ್ಸ್ ಇದಲ್ ಮತ್ತೆ ಬಟ್ ಈಸ್ ಇನ್ ದ ಕಾರಣ ಓಷನ್ ಅಂತ ಅಸ್ತಿ ಅಥವಾ ಗರ್ಭೋದಕ ಓಷನ್ ಅಂತ ಅಸ್ತ म्हणून ऍक्च्युअली कशी म्हळ्यारी कर्ण ओशियन गर्भ ओशियन ते कसं म्हळ्यारी कर्ण ओशियन आणि ते कर्ण ओशियन वर ब्रह्मांड ऍक्च्युअली ते कशी म्हळ्यार कनेक्शन असतं ते लॉर्डा कनेक्शन असता ज्याला आमकां दिसताना ते म्हळ्यार इंडिव्हिज्युअलशी दिसता तशी सो बेसिकली तागेल पोझिशन ऍक्च्युअली ते पुरा ब्रह्मांड कर्ण ओशियन अंतू म्हणून सांगता तशी तागेल वयर ते ससम जाल्यार ते ऍक्च्युअली ते
ससम वैर युनिवर्स तागेले हेडे वैर युनिवर्स म्हणतात ते एक्झॅक्टली ह्या लाईन तागेले हेडे वैर येता तशी हा. ऍक्च्युअली सो त्या कशी म्हणाली गर्भ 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 ओशियन आणि कर्ण ओशियन सो तशी म्हणून त्या स्लाइट लेयर कनेक्ट कसं डिफरन्शिएट करता कंचे आमगेले भूमी नील वायू त्या पुरा ऍक्च्युअली दॅट इज द लेयर कर्ण आणि गर्भ ओशियन सेपरेट करचे जाल्यार ऍक्च्युअली कृष्णाक ही इज बियॉन्ड 3 मोड्स पण आता ही इज नॉट टचिंग द मेटेरियल राईट म्हणारी ताका मेटेरियल एलिमेंट्स तो टच करना ऍक्च्युअली अनंत म्हणा कोण संकर्षण तो सो थक्क ते फुल ऍक्सेस तशी ओके तुम्ही प्रभू ते हांत पळयला री ते तुम्ही एक व्हिडिओ जाय जाल्यार तंत ते TOVP तंगेल टेम्पल ऑफ वेदिक प्लॅनेटोरियम तंतु करेक्ट जावन न्हू ते हाचे दाखयता आसतानी काही अनंत आस अनंताल हेडे वैरी एक एक युनिवर्स येता त्या ओके प्रभूजी तुमकां टाइम असला ते एक लिंक एक पेटया प्रभूजी हा जायता हांव बघत मुरलीधर करा चरण प्रभू कॉन्टॅक्ट हा जायता हांव डायरेक्टली घालता ओके प्रभूजी हरे कृष्णा दंडवत प्रणाम थँक्यू प्रभू हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभूजी मायापुरा ते वेदिक प्लॅनेटोरियम ओपन जाला हो प्रभूजी आता ह्या वर्ष ओपनिंग म्हणून त्यांनी सांगता आसली ना अत्यज्ञानी कसं की करता असताना ओके ओके ह्या वर्षांनी मोस्टली अनेक 1 year 2 years भितर ओपन हरे कृष्ण प्रभूजी हरे कृष्ण प्रभूजी तुम्ही ह्या डायग्रामांतू त्या लेयर्स दाखयल्या न्ही आउटर लेयर्स वाय तांतू स्टार्टिंग फ्रॉम महत्तत्व अँड बिलो तांतू so I think what I last read from Srimad Bhagavatam third canto tantu shadista Kapila Devana Tangala Mataji he is describing the Lord is describing I had noted down a question this was some time ago how ugadas na maka tantu kal samajh mon wakila but tantu he introduces he explains about त्या 5 कर्मेंद्रिया 5 ज्ञानेंद्रिया आणि त्या महत्त्व तदनंतर काल कशी तांतू डिस्टर्ब जाऊन त्या कशी क्रिएट जाता सो ऑल टुगेदर ही हायलाइट्स 24 or 25 एलिमेंट्स तांतू एक 4 एलिमेंट्स असत पळा अंतःकरण म्हणून तांतू एक एलिमेंट त्या 4 ह्यांतू 4 भागांत कल्की डिस्क्राइब केलेलं कधी हांव वाचील म्हाका उगडास असं तांतू मन बुद्धी अहंकार और मिथ्यांकार आणि आय थिंक इट वॉज कॉन्शियन्स एक चित्त होय चित्त and that too it was I think not it was called kalki chitta म्हणून म्हाका उगडास ना but it was called some चित्त होय चित्त so tantu how does that one antakaran differentiate between these 4 elements or 4 components बेसिकली ते चित्त म्हळ्यार कसं म्हळ्यारी soul is Satchit Ananda. So Okay. Sat is the existence and Chit is basically the Jnana, which I'm telling that Jnana means spiritual knowledge. The knowledge the knowledge part when it is pure goodness, Shuddha Sattva, Vishuddha Sattva mantana. Kasan pure goodness antu Chit is Chit mantashta. Chit is I am Krishna Das. I am always servant of Krishna. The 24 hours then pure goodness and visarnach. Okay. Chalari. When desire is to forget Krishna, Malari Krishna bhuliya jeev jatan kasa jata, the same chit, the material modes of nature and time factor avattu under the influence ayiltadana the
gets perverted as chitta. Chitta म्हणजे the consciousness, the pure Krishna consciousness कसं नसतं, that becomes polluted and becomes Contaminated. chitta, contaminated and chitta जाऊन reflect जातं. तर reflect अच्छा. जातं खै जातं? खै जातं? Because the existence is in the सत म्हणारी आमगेले अस्तित्व म्हणतात. त्या चित्त gets reflected in the mind. So that is why mind, तुम्ही त्या अंतु वाचिलरी, mind is made of goodness, material made of goodness. So mind अंतु चित्त project reflect. त्याला जीवात्मा कसं आलोचन करता, I am भोक्ता, how much master, मग कोणी कंट्रोल करता मन असेल म्हण काय करता. So that is chitta. That's a polluted. Basically, that is the root of material existence. That desire करता ना Krishna Contamination. त्यानंतर the contamination, when you desire Krishna bhuliya, then you are completely coming under false ego. When you are remembering that I am Krishna Das, you are true ego. The consciousness, basically the consciousness, Krishna consciousness, material consciousness. Conscious. Tanto एक प्रश्न म्हाका, when I bring the perspective of Srimad Bhagavad Gita, I think chapter 10, basically where Lord Krishna says, among the senses I am mana, right? I think the Vibhuti Yogantu. And somewhere earlier in the chapters in the Bhagavad Gita, Lord Krishna is also telling us the hierarchy of how first is objects of the material senses, then the material senses, then comes the mind, then comes the buddhi, then comes the soul. Tashmon सांगतात नाही भगवान. So when in this परिस्थिती into, when the four parts, which is mana, buddhi, ahankara and contaminated consciousness, and to kanki buddhi, we have to use the buddhi to control the mind mono sanglia. No, Antu, when the antakaran is made of four or is segregated into four parts, the same antakaran plays four roles according to what I understand. Maybe I am wrong. So this is therefore my question is how when the antakaran, how does the antakaran, under what circumstances does the antakaran behave like the mind, like the buddhi, like the chitta, and like the ahankara? Under what circumstances? Because it is one antakaran. No, under the pure goodness. Under the pure goodness. That is why it's so called Vishuddha Sattva, Shuddha Sattva. So when you come to the platform of Shuddha Sattva, it all behaves as pure goodness. You can realize the Sat, you can realize the Chit, and you can realize then you are feeling full bliss. That is pure goodness. So the pure goodness ayoka. Takachi kasan म्हणतात. It is possible when you come to तदा रजस्तमो भाव कामलोभादयश्चये चेत एतेन न विद्धं स्थितं सत्त्वे प्रसीदति. So तुम्ही केदन higher वत्ताची तदा रजस्तमो भाव राजस आणि तमस होऊन जाता येता. ताकाच आम्ही four regulative principles follow करताची. That four regulative principles bring us to the platform of sattva guna. तमी सत्व गुणा केवका तीची. आता तुमका aeroplane असना aeroplane. Right. Aeroplane, how does it take off? त्या रेल्वे हायवे ट्रॅकार येऊ का ना करेक्ट त्या हायवे ट्रॅकार येऊन घेऊन त्या कितली 500 किलोमीटर पर सेकंड की ते फास्ट घेऊन घेऊन त्याकडे जुई म्हणून वयर उडता. त्या रनवे कसं नसतं, दॅट इज मोड ऑफ गुडनेस. तुम्ही त्या मोड ऑफ गुडनेस आयलल ना, दॅट बिकम्स द प्लॅटफॉर्म फॉर यू टू टेक ऑफ टू विशुद्ध सत्व. Which is through practice of four regulative principles and four regulative principles bring you to the mode of goodness, but that doesn't bring you to the pure goodness. For that, from the mode of goodness to come to the Vishuddha Sattva, Shuddha Sattva, you have to
do the Navavida Bhakti, especially chanting of Hare Krishna Mahamantra. Okay. When you are in the mode of goodness, and when you do chanting a holy name and hearing Srimad Bhagavatam, that Right. takes you to the Vishuddha platform. But that Okay. happens in the prema stage, like Bhava Prema. So Which is the ninth ninth level, stage. Yes, ninth stage. Okay. तदंत कसं जत म्हणा तुमका तदन प्युअर गुडनेस, देन यू कॅन रिअलाइज दॅट सत अँड चित्त तदंत माइंड इज फुल्ली गुडनेस ना मारी फर्स्ट श्लोक ऑफ शिक्षाष्टकं त्याच सांगचिना चेतो दर्पण Marjanam. Correct. ಕನ್ನಡ ಪೂಟ್ ಕೊರ್ಕ ಕನ್ನಡ ಪೂಟ್ Correct. ಕೊರ್ಕ ಕನ್ನಡ ಫುಲ್ ಪೂಟ್ ಜಲ್ ಕೂಡಲೇ ಆತ್ಮ ಕೊಡೋಯ್ತು आम्ही कोण म्हणत प्रतिबिंब आम्ही कोण म्हणत मन शुद्ध चाललं ना when it becomes pure goodness we can see आमचं स्वरूप सिद्धी म्हणून जातं भावा स्टेज एंटर प्रेमा कनेक्ट जातं स्वरूप सिद्धी आम्ही आध्यात्मिक लोकांना कसं नसताची ते मन कंप्लीट शुद्ध जाऊन असतं त्यातून मन कंप्लीट शुद्ध चाललं ना चित्त polluted contamination ना तुम्ही Right. रक्तकरण Consciousness. But Right. then you are realizing the real chit. So Prabhuji, in this regard, since you have shed new light on this, desire to if a bhakta has a desire to cross the Navidha Bhakti at the fastest pace, that is also a desire, nahi? Won't that contaminate the consciousness, Prabhuji? Basically, desire to get Krishna, that is the laulyam. So मला कितली स्ट्रॉंग डिझायर असता तुम्ही तितली इंटेन्सली प्रॅक्टिस करताची, राईट? So that is the root actually. Desire is the root. So I want Krishna at any cost, as soon as possible. Want the desire develop करताना तुमगेले भक्ती नवविध भक्ती becomes intense. Okay. So when the intensity of the practice increases, your anartha nivratti is very fast. It is like तुम्ही अंगतुलन Delhi बच्चाक हाईवे ताची म्हणले का 80 kilometers per day. You are reaching Delhi, of course, but it may take you 10 days. But I will take the fastest flight. Which may reach me in 2 hours or less than 2 hours. That 2 hours, it is up to you. तुमगेल desire असलं तुम्ही reach करेल. You want Krishna now? Immediately that is dependent on the intensity of my desire to achieve Lord Krishna. Yes, that depends on our intensity to and naturally the Krishna practice. Of course, that desire असं म्हणून जाल कुठला तो naturally practice करता. Practice करता automatically. नाही तो करता, तो desire असला तो करता. So that means any other desire other than what we discussed will definitely throw us back into contaminated consciousness, and therefore we will keep doing the endless loop of whatever we are going through. No, Right. When the desires, it is like vicious cycle. Vicious cycle. Correct. When you are fulfilling the desire, so that तुम्ही त्या कसं त्या कूटम बीजम फलोन्मुखम कसं त्या श्लोकात असतं म्हणजे कूट बीज है. When action is performed, बरे कर्मफल मात्र याना कर्मफल ಒಟ್ಟು आम्ही ते कसं करता पळे काम त्या work what we do, that we also that pravrutti also the inclination in proclivity also increases. आता एक मस्त काम करचे हे असलरी तो त्या कामांत इन्वॉल्व जाल्लो म्हणलेकलरी नैतिक लैंगिकते म्हणलेके अनैतिक लैंगिकते तो इन्वॉल्व जाल्लो त्यात इन्वॉल्व जाल्ले कशी तक बॅड कर्म येता अपरारब्ध कर्म आयला त्या मात्र नाही ताजी ಒಟ್ಟು अनेक कसं तगेल ते उपास अनैतिक लैंगिकते करचे desire असणं it becomes very deep rooted. The proclivity कसं नसते कूटम the कूटम becomes much more stronger. तकाच कसं उपदेशामृतात कसं म्हणतात की वाचो वेगम मनसा क्रोध वेगम जीवा वेगम उदरोपस्थ वेगम. First step in self realization is restrain the mind and senses. कसं like म्हणाली when you restrain the mind and senses, your kootam becomes weak. And when kootam becomes weak, then your
you are desiring very strongly to have Krishna. तुमगे अनर्थ निवृत्ति phase is become very, very fast. Then Nishtha, that- Ruchi Bhava, Asakti Bhava, Prema, it's very fast. That would naturally include Prajalpic conversations also. No, That of course त्यांनी सांगलं ना मॅम प्रजल्प नियमाग्रह जनसंघस्य लोकंच. right. So all this comes. Okay. Thank you. Mast dhanyawad, Guruji. Done.